प्रियंका. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत होममेड जेलीची रेसिपी विदाऊट जेलेटिन. याच्यामध्ये आपण अजिबात जेलेटिन वापरणार नाही आहोत आणि त्यासाठी मी घेतले इथे इमल्शन. हे कलरफुल असे इमल्शन घेतले आहेत. तर तुम्ही म्हणाल इमल्शन म्हणजे काय? म्हणजे बऱ्याच जणांना माहिती नसतं, त्यामुळे सांगते. इमल्शन म्हणजे याच्यामध्ये कलरही असतो आणि इसेन्सही असतं. तर तुमचा आणखी एक प्रश्न असेल की आमच्याकडे इमल्शन नाहीये, तर तुमच्याकडे कलर असतीलच, तर तुम्ही कलरही घेऊ शकता आणि त्याचबरोबर इसेन्सही घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे लिक्विड कलर नसतील तर हे पावडर फॉर्ममध्ये कलर मिळतात, हेही तुम्ही वापरू शकता. आणखी एक, तर तुम्ही म्हणाल की इसेन्स किती घ्यायचा आहे, तर इसेन्स आपल्याला 1/2 टीस्पून घ्यायचा आहे आणि कलर म्हणाल तर 1/4 टीस्पून कलर घ्यायचा आहे. आणि हे कधी घ्यायचे? जर तुमच्याकडे इमल्शन असते तर ह्या 2 गोष्टी वापरू शकता तुम्ही. आणि आणखी एक गोष्ट लागणार आहे, ते म्हणजे अगर अगर. आता मी 4 प्रकारचे इथं बाउल घेतले आहेत. आता प्रत्येक याच्यामध्ये बाउलमध्ये आपण एक इमल्शन टाकूया. तर हे आहे स्ट्रॉबेरी इमल्शन. तर मी 1 टीस्पून एका बाउलमध्ये टाकून घेते. आणि दुसरं आहे माझ्याकडं ब्लूबेरी, हे सुद्धा टाकून घेते. हे आहे ऑरेंज इमल्शन. याचबरोबर घेतलं आहे मी खस इमल्शन आणि याच्यामध्ये टाकते पायनॅपल इमल्शन. मी या बाउलमध्ये याच्यामध्ये टाकले कारण मी यामध्ये सेट करणार आहे. आता मी ते पातेलं घेतलं आहे आणि या पातेल्यामध्येच आपण टाकून घेऊया 3 कप पाणी. मेजर करून घ्यायचे. 1 कप, दुसरा कप, तिसरा कप आणि हे अर्धा कप, म्हणजे 3.5 कप पाणी घ्यायचे आपल्याला. आणि यामध्ये साखर टाकायची 3/4 कप. आता मी हा पॅन गॅसवरती ठेवलेला आहे आणि साखर आपण पूर्ण अशा प्रकारे मेल्ट करून घेऊया. आता साखर याच्यात पूर्ण मेल्ट झाली आहे आणि गॅसची फ्लेम मी इथं लो टू मीडियम केलेली आहे. आता यामध्येच घालूया आपण हे अगर अगर 1 टीस्पून आणि 1/2 टीस्पून. अगर अगर असं व्हाईट कलरचंच असतं आणि हे 100% व्हेजिटेरियन आहे. आता हे अगर अगर पूर्ण मिक्स केले, पण हलकेच ह्याच्यामध्ये 2 ते 3 उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आता हे आपलं लिक्विड तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता या इमल्शनच्या वाटीमध्ये आपण हे बॅटर थोडं थोडं टाकून घेऊया आणि हे थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि प्रत्येक वेळेस मिक्स करताना वेगळा वेगळा स्पून घ्यायचा आहे. या स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये टाकूया, याचबरोबर खस फ्लेवरमध्येही टाकूया आणि ब्लूबेरी फ्लेवरमध्ये टाकूया. आणि सर्व मिश्रण आपल्याला छान प्रकारे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. किती छान दिसतंय ना, कलरफुल, तुम्ही पाहू शकता. उर्वरित मिश्रण आपण या फ्लेवरमध्येही टाकून घेऊया. अशा पद्धतीने हेही मिक्स करून घेते मी. आता हे सर्व मिश्रण थोडंसं रूम टेम्परेचरवर आलं की मग आपण याला फ्रीजमध्ये ठेवूया 1 ते 1.5 तासापर्यंत. आपली ही जेली 1 तासात फ्रीजमध्ये सेट झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान अशी सेट झालेली आहे ही. आता आपण कट करूया. आता मी तुम्हाला हे कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी दिसते. चवीला तितकीच भन्नाट होते ही. तर हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी आपली ही जेली बनवून तयार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व काढते आणि एका सर्विंग प्लेटमध्ये घेते. अशा प्रकारे ही आपले 4-5 कलरची जेली बनवून तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थँक्यू.